तर आज आपण एकाच पिठाच्या बॅटरमध्ये 2 प्रकारच्या भजी बनवणार आहोत. तर चला बघूया. इथे मिरची भजी बनवण्यासाठी मी कमी तिखट असलेल्या जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. जाड मिरच्यांना तिखटपणा हा थोडा कमी असतो, त्यामुळे आपल्याला मिरची भजी बनवताना जाड मिरच्यांचाच वापर करायचा आहे. मिरची इथे थोडी जाड असल्याने मी मिरचीचे 4 उभे भाग कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कट करू शकता. मिरच्यांमध्ये जो बियांचा भाग निघतो, तो आपण सहसा फेकून देतो. तर तो फेकून न देता आपण भज्यांच्या पिठामध्ये सुद्धा घालू शकतो. त्यामुळे पिठाला छान चव येते. या पद्धतीने आपण सर्व मिरच्या कट करून घेणार आहे. मिरच्या कट करून झाल्यानंतर आपल्याला थोडं मीठ मिरच्यांना चोळून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी मिरच्या अशाच ठेवायच्या आहेत. जेणेकरून मिठाची चव ही मिरच्यांना लागते. मीठ पिठामध्ये सुद्धा आपण मीठ घालणार आहे. त्यामुळे मिरच्यांना मीठ लावताना आपल्याला थोडं जपूनच वापरायचं आहे. मिरच्यांना मीठ लावलंय तोपर्यंत आपण पीठ तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला नॉर्मल तेल घालायचं आहे आणि आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ भिजवत जायचं आहे. इथे हरभरा डाळीचं पीठ पचण्यासाठी थोडं जड असतं, त्यामुळे आपण इथे चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. पिठामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर घालू शकता. त्यानंतर पाव चमचा आपल्याला इथे हळद घालायची आहे. पिठाची कन्सिस्टन्सी ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. पीठ हे जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. पीठ भिजवून झाल्यानंतर पीठ आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर पीठ पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक एक मिरची घेऊन आपल्याला पिठामध्ये बुडवत जायची आहे आणि सर्व बाजूने आपल्याला पीठ लावून झाल्यानंतर तेलामध्ये सोडत जायची आहे. तेलामध्ये मिरची टाकताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर हे मीडियम ठेवायचं आहे. तेल हे जास्त कडकडीत पण नको आणि जास्त कोमट पण नको. कोमट तेलात जर तुम्ही भजी तळली तर तुमची भजी ही कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे मीडियमच ठेवा. भज्यांना हलका गोल्डन रंग आल्यानंतर आपल्याला भजी काढून घ्यायची आहेत. याच पद्धतीने आपण भज्यांची दुसरी बॅच सुद्धा तळून घेणार आहे. तर इथे तयार आहेत आपली मिरचीची भजी. तर मिरचीची भजी ज्या पिठामध्ये बनवलेली होती त्याच पिठामध्ये आपण बटाटा भजी बनवून घेणार आहे. बटाटा भजी बनवताना आपल्याला इथे एक बटाटा घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्या आपण आधी स्लाइस करून घेणार आहे. स्लाइस तुम्ही या जाळीच्या ठेवू शकतात. स्लाइस करून झाल्यानंतर स्लाइसला थोड्या मोकळ्या करून ठेवायच्या आहेत आणि त्यावरती थोडं मीठ घालून आपल्याला दोन्ही बाजूने मीठ चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर या प्रकारे एक एक स्लाइस अशी पिठामध्ये टाकत आपल्याला
बटाट्याच्या स्लाइसच्या दोघं बाजूंनी पीठ लावून घ्यायचं आहे आणि एक एक स्लाइस आपल्याला तेलामध्ये सोडत जायची आहे. बटाट्याच्या भजींना हलका गोल्डन रंग आल्यानंतर आपण ही भजी सुद्धा काढून घेणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.